लक्षात ठेवा, 40,000 मुघलांना फक्त 400 मराठे पुरवून उरतात तुकोबा रायाच्या पायकीच्या सिद्धांतामुळं। मेलो तरी बेहतर, पण लाखोचा पोशिंदा बसला पाहिजे। स्वामी पुढे भावे पडता भांडण, मग त्या मंडन शोभा दावी तुकोबा राय म्हणतात। येता गोळ्या बाण साहिले भैमार, वर्षता पार वृष्टीवरी। अरे मावळ्यांनो, स्वामी वाचला पाहिजे, आणि म्हणून या आलमगीरानं ठरवलंय शिवाला परास्त करायचं असेल तर गड घेतले पाहिजेत, आणि म्हणून छोटा किल्ला निवडलाय। कोणता रामसेज 40,000 फौज दिली, शहाबुद्दीन फिरोज जंग निघाले, ते रामसेज विकोट किल्ला आहे, टेकडीवरचा किल्ला आहे, 72 आहे, सच्चा पायी काय गणिमी कावा उगत झालेला आहे, असा किल्लेदार आहे। आणि सोबतीला 400 मावळे आहेत, 40,000 फौज घेऊन तो शहाबुद्दीन पायथ्याला आलाय। ये किला, अरे ये किला तो हमारी जनाने औरतें भी लेकर दिखाएगी। इतना सा किला लेने के लिए आलमगीर ने इतनी बड़ी फौज दी है। त्यानं 2,000 सुरमा सरदार बाजूला काढले, जाओ और इस रामसेज को दोपहर तक ले लो। हमें इस रामसेज को सलीमगढ़ बनाना है। निगाले मुगल निगाले, त्यांना मराठे दिसतच नव्हते, बागेत निगावत तसे निगाले। प्रत्येक जण एकमेकाला विचारतोय, अरे ये मरकट्ठे कहां गए, दिखाई नहीं दे रहे, भाग गए होंगे। हमारे शहाबुद्दीन फिरोज जंग साहब का नाम सुनकर भाग गए होंगे। ते भिंतीच्या जवळ गेले, भिंत्यांना शिड्या लावणार, तेवढ्या दगडांचा पाऊस पडू लागला। अरे भागो भागो, दीवार गिर गई है। अरे दीवार नहीं, पत्थरों की बारिश हो रही है। अर्धे अधिक तक अपगार झाले, जे कणात कुठा तुटले त्यांच्या पाठीचा वेग तिरंदाजांचे तीर घेत होते। आता या फिरोज जंगाला कळालं, आलमगीर ने 40,000 की फौज क्यों दी है। लक्षात ठेवा, 40,000 मुघलांना फक्त 400 मराठे पुरवून उरतात तुकोबा रायाच्या पायकीच्या सिद्धांतामुळं। मेलो तरी बेहतर, पण लाखोचा पोशिंदा बसला पाहिजे। स्वामी पुढे भावे पडता भांडण, मग त्या मंडन शोभा दावी तुकोबा राय म्हणतात। येता गोळ्या बाण साहिले भैमार, वर्षता पार वृष्टीवरी। अरे मावळ्यांनो, स्वामी वाचला पाहिजे। आम्ही मेलो तरी बेहतर, त्या फिरोज जंगाला कळालं, अरे मरगोठो के साथ लड़ाई लड़ी जाए तो कैसे। त्यानं एक युक्ती केली, त्यानं ठरवलं तोफे डाग दी जाय, पण तोफा तिथपर्यंत पोहोचतच नव्हत्या। त्यानं आघाडीचं सैन्य माग घेतलंय, आता जंगल तोड सुरू झालीय। 3 महिने जंगल तोडलं, मोठालेची मोठाले ओंडके हत्तीच्या साह्यानं बाहून आणल्या गेले, आणि किल्ल्याच्या बरोबरीचा बुरुज बनवल्या गेला। एकाच वेळाला 50 तोफा बसतील। खुश ते 72 तुकोबा रायांचे पाईक शिवाजी महाराजांचे मावळे रामसेज वरून पाहत होते। 3 महिने अब कल मरगठों को मौत के नींद सुलाना है। झोपी गेले,
रात्रीची अवाई झाली, क्या हुआ? अरे भागो, क्या हुआ? मरगठों ने हमला कर दिया है, मरगठे त्यांना सरकन तलवार काढावी, तेवढ्यात माणूस पळत आला। हुजूर हुजूर घबराओ मत, मरगठे भाग गए हैं। मरगठे आए और भाग गए, पता करो क्या लेकर गए हैं। हुजूर कुछ नहीं, कुछ रोटियां कभी है, रोटियां। मरगठे आए और रोटियां लेकर गए, याचा डोक्याचा चेंदा मेंदा झालाय, पण त्याला वाटलं कल मौत के नींद सुलाना है। सो जाओ, सकाळ उजडली, 50 तोफान बारूद ठासल्या गेला, बत्ती देणार तेवढ्यात स्वयं करत एक तोफेचा गोळा आला आणि शहाबुद्दीन फिरोज जंगचं स्वप्न होत्याचं नव्हतं करून गेला। अर्ध्याधिक सैनिक त्या मचाना खाली दबून गपगार झाले, क्या हुआ है? अरे कमबख्तो क्या हुआ है? हुजूर हुजूर मरगठों ने तोफे डाग दी है। अरे मरगठों के पास तोफे कहां से आई? हुजूर ये मरगठे बड़े शातिर दिमाग वाले निकले, लकड़ियों की तोफे बनाई है। क्या बकता है, लकड़ियों की तोफे बनाई? वजीरे तू भांग पीकर आया है, अरे लकड़ियों की तोफी जलेगी नहीं क्या? हुजूर ये कमबख्त कमीने बड़े शैतानी दिमाग वाले हैं, लकड़ियों की तोफे बनाई है लेकिन अंदर से जानवरों की चमड़ी लगाई है। लकड़ियों की तोफे बनाई, अंदर से जानवरों की चमड़ी लगाई, कमबख्त। लेकिन बारूद तो लकड़ी का बनता नहीं है, बारूद कहां से आया इन कमबख्तों के पास? बोले हुजूर अंकल रात किस लिए आए थे? अरे हुजूर ये कमबख्त कमीने हमारा ही बारूद हमारे ऊपर उंडेल रहे हैं। काय म्हणाव, अरे 400 मावळ्या निसी 40,000 पुरून उरणारा मराठा तुकोबा रायांच्या गाथेतून निर्माण झालाय। अपना रखोनी ठकावे अनिक घ्यावे सकळी का हिरोनिया, रूपाजी भोसले आणि मानाजी माने यांच्या मदतीने संभाजी राजाने 5,000 सैन्य पाठवलंय। आता यांचं सैन्य बाहेरून मारत होत, किल्लेदाराचं सैन्य आतून लचके तोडत होत। हुजूर हुजूर बचाओ, सुन्नरच्या दिशेनं पळाला, पण जाता जाता एक नेक काम केलं। 3 महिन्याच्या अथक परिश्रमानं जी लाकडं तोडली होती ती जाळून टाकली। मरगठों के एक लकड़ी तोफ ने मेरा सपना बर्बाद कर दिया है। अगर मरगठों ने लकड़ियों की तोफे बनाई तो मेरे आलमगीर की कबर यहीं पर बन जाएगी। जड़ून टकल्या, बड़ाला दूसरा सैनिक आला, औरंगजेबाचा दूध भाऊ खानजा बहादुर खान कोकलतास। याला कुणीतरी सुचवलं मरगठों को चेटू काता है, जादू आती है, हम भी जादू करेंगे। एका जादूगराला बोलवल्या गेलं, 100 तोड्याचा साप जादूगराच्या हातामध्ये आणि निघालाय किल्ल्याच्या दिशेनं। या खानजा बहादुर खान कोकलतासच्या मनामध्ये बाल चुकचुकली, कहां जाते हो? बोले हुजूर ये जब तक दरवाजे को लटकाएंगे नहीं तब दरवाजा क्या बीजा गिरिया ढीले कैसे होंगे? तेव्हापासून गेलेला तो जादूगर आजपर्यंत परत आला नाही। उल्लू बनवला किल्लेदारान, अपना राखोनी ठकावे अनिक घ्यावे सकळी का हिरोनिया। 1681 ते 1686 5 वर्ष फक्त 400 मावळ्याच्या मदत
पद्धतीने लढवल्या गेल्या रामसेस एक एक सुरमा सरदार पराभूत होऊन येताना पाहिला त्या औरंगजेबाने त्याच्या तळपायाची एक मस्तकला केली कंबकतो मुगलिया सल्तनत की इतनी बेअदबी कभी सुनी नहीं थी। रागाच्या भरात त्या औरंगजेबाने मस्तकावरचा तो किमांसू काढला आणि फेकला। जब तक संभा को जिंदा या मुर्दा पकड़ा नहीं जाता तब तक मैं ये मुगलिया सल्तनत का सरताज पहनूंगा नहीं। किती वर्ष 17 वर्ष हुंड्या मस्तकान फिरवलं मराठ्यानं त्या औरंगजेबाला या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये का अपना राखोनी ठकावे अनिक घ्यावे सकळीक हिरोनिया। माई बापांनो लक्षात ठेवा जेव्हा ईश्वरी राज्य उभा राहत तेव्हा सद्गुरूचं मार्गदर्शनच असत हे आम्हाला कळलं पाहिजे। शिवाजी महाराजांचं नाव तुकोबा रायांच्या शिष्य परंपरेमध्ये अग्रणी असलं पाहिजे। आमच्या हरिनाम सप्त्याच्या बॅनर मध्ये संतांच्या महंतांच्या पंक्तीमध्ये श्रीमंत योगी असणाऱ्या शिवाजी महाराजांचा फोटो असला पाहिजे।